Hello student, welcome in today's video. In today's video, I am going to explain some important question on the lesson that the eyes are not here. In this lesson, there are some important question. Question number one is there a climax in the story? How does the author lead up to it? Means क्लायमॅक्स मीन्स द टर्निंग पॉइंट ऑफ द स्टोरीमध्ये एखादा टर्निंग पॉइंट आहे का किंवा पूर्ण स्टोरीमध्ये टर्निंग पॉइंट आहे का. हाऊ डज द ऑथर लीड अप टू इट. आणि लेखकांनी या स्टोरीमध्ये तो जो क्लायमॅक्स आहे तर तो कसा घडवून आणलाय किंवा जे वाचक लोक आहेत, जे रीडर लोक आहेत, तर त्यांना तो क्लायमॅक्स स्टोरीमध्ये जर असेल तर तो कसा आहे. तर हे या प्रश्नामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, एक्सप्लेन करायचे. तर नक्कीच क्लायमॅक्स म्हणजे काय, तर टर्निंग पॉइंट. तर आहे का या स्टोरीमध्ये टर्निंग पॉइंट, तर ते आपल्याला या प्रश्नाच्या उत्तरामध्ये बघायचे. तर बघा, द स्टोरी सर्टनली डज हॅव अ क्लायमॅक्स. निश्चितच स्टोरीमध्ये क्लायमॅक्स आहे, टर्निंग पॉइंट आहे. इट कम्स टू अन एंड व्हेन द नॅरेटर कम्स टू नो फ्रॉम द न्यू फेलो पॅसेंजर. तर कुठे कुठे क्लायमॅक्स आहे स्टोरीमध्ये किंवा एक वेगळं वळण स्टोरीला कोणत्या ठिकाणी भेटतं तर त्याला आपण क्लायमॅक्स असं म्हणतो. तर हा जो क्लायमॅक्स आहे तर तो आपल्याला नक्की स्टोरीमध्ये बघायला भेटतो. तर कुठे बघा, व्हेन द नॅरेटर कम्स टू नो फ्रॉम द न्यू पॅसेंजर फेलो that the girl who got down at the Shaharunpur station was also blind like him. बघा विद्यार्थ्यांनो, पूर्ण समरीमध्ये आपण पाहिलेलं होतं की ज्या वेळेला ती मुलगी स्टेशनवरती उतरते त्यावेळेला सुद्धा त्या यंग बॉयला माहीत नसतं की दॅट गर्ल इज ब्लाइंड. जेव्हा ती उतरून जाते तेव्हाच त्या मुलाला कळतं की ती करणारी जी मुलगी होती तर ती काय आहे, ब्लाइंड आहे. म्हणजेच देर इज समथिंग वंडरफुल. आश्चर्यकारक अशी गोष्ट ती होती त्या मुलासाठी. दॅट इज व्हाय देअर इज अ क्लायमॅक्स इन द स्टोरी. आणि म्हणून त्या ठिकाणी स्टोरीमध्ये काय आहे, क्लायमॅक्स आहे. नाव नेक्स्ट पॅरेग्राफ. द रायटर लीड्स अस टू दिस क्लायमॅक्स व्हेरी क्लेव्हरली. मग लेखक जे आहेत तर आपल्याला त्या क्लायमॅक्सपर्यंत किंवा स्टोरीमधला जो क्लायमॅक्स आहे अतिशय हुशारीनं वापरण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. नीटिंग सेव्हरल डिटेल्स ऑफ द स्टोरी. स्टोरीमध्ये ज्या काही डिटेल्स असतील किंवा प्रत्येक इव्हेंट्स असेल स्टोरीमध्ये तर ती शेवटपर्यंत वाचन करणाऱ्याला कळत नाही, की स्टोरी वाचणाऱ्याला शेवटपर्यंत कळत नाही, की शेवटपर्यंत आपण सगळं खरं समजत जातो. पण ॲटलिस्ट स्टोरीमध्ये खरं काय आहे तर ते शेवटी आपल्याला समजतं. म्हणजे सेव्हरल डिटेल्समधून लेखकांनी आपल्याला क्लायमॅक्स त्या ठिकाणी स्टोरीमधून आपल्याला दिसून येतोय. इन द फर्स्ट प्लेस द ऑथर डज नॉट मेन्शन एनिथिंग अबाउट द गर्ल्स ब्लाइंडनेस डिरेक्टली. तर बघा, इथंही स्टोरीमध्ये क्लायमॅक्स आहे. कुठे, की ज्या वेळेला ती मुलगी कंपार्टमेंटमध्ये चढते ॲट दॅट टाइम देर वॉज अ यंग बॉय अँड दॅट यंग बॉय अँड अल्सो वी. आपण वाचन करणारे असो किंवा तो यंग बॉय आहे, त्या दोघांनाही माहिती नाहीये की ती जी गर्ल आहे तर ती काय आहे, ब्लाइंड आहे. दॅट इज व्हाय देअर इज क्लायमॅक्स इन द स्टोरी. दो ही मेन्शन्स हाऊ द कपल हू केम टू सी हर ऑफ gave her several minutes directions about her safety. आणि त्या मुलीला कंपार्टमेंटमध्ये सोडवण्यासाठी जेव्हा एक कपल येतं, दॅट कपल गेव दॅट गर्ल सेव्हरल इन्स्ट्रक्शन्स फॉर हर सेफ्टी. खूप सगळ्या इन्स्ट्रक्शन्स त्या मुलीला दिल्या जातात त्या कपलकडून. त्याही वेळेला आपल्याला समजत नाही की ती मुलगी आंधळी आहे किंवा कंपार्टमेंटमधल्या त्या यंग मॅनला कळत नाही की ती मुलगी आंधळी आहे. म्हणजेच काय, देअर इज अल्सो क्लायमॅक्स इन द स्टोरी. नेक्स्ट, moreover, the girl did not notice the presence of the boy till he opened his mouth to talk to her. ज्यावेळेला ती मुलगी कंपार्टमेंटमध्ये बसते ॲट दॅट टाइम शी डिड नॉट नोटीस द प्रेझेन्स ऑफ द बॉय. तिला सुद्धा तो मुलगा त्या ठिकाणी आहे हे त्या मुलीला समजलेलं नाहीये. ॲक्च्युली आपण हे काही स्टोरी किंवा हा चित्रपट आपण पाहत नाहीये, तर ॲक्च्युली हे फक्त रीडिंग आहे. आणि या रीडिंगमध्ये सुद्धा कसा क्लायमॅक्स लेखकांनी या ठिकाणी घडवला आहे तर ते खूप छान अशा पद्धतीनं क्लायमॅक्स दाखवण्याचा प्रयत्न केला आहे त्यांनी, की त्या मुलीला सुद्धा तो मुलगा कंपार्टमेंटमध्ये आहे हे समजलेलं नाहीये. द बॉय ट्राय टू गेस इफ द गर्ल न्यू ही वॉज ब्लाइंड ऑर नॉट.
द बॉय ट्राईड टू गेस. आणि तो मुलगा सुद्धा काय करायचा की प्रयत्न करत असायचा की इफ द गर्ल न्यू ही वॉज ब्लाइंड ऑर नॉट. म्हणजे त्या मुलाला असं वाटायचं की आपण आंधळ आहो हे त्या मुलीला समजू नये, आंधळ आहे की नाही हे त्या मुलीला समजू नये असं त्या मुलाला वाटायचं. मग त्याच्याशी रिलेटेडच त्याचं कॉन्व्हर्सेशन असायचं. म्हणजेच तोही एक क्लायमॅक्स आहे. टू हिज रिलीफ अँड सरप्राईज द गर्ल टूक हिम टू बी अ नॉर्मल यंग बॉय. आणि त्या मुलीलाही असं वाटतं की आपण आंधळे नाही आहोत असंच त्या मुलाला ती भासवायचा प्रयत्न करते. त्यासाठी त्याच्या सरप्राईजसाठी त्या ठिकाणी ती मुलगी जेव्हा प्रवास करते तर त्या मुलाला ती म्हणते, एक एक्झाम्पल त्या ठिकाणी आहे, इट वॉज एव्हिडंट व्हेन शी आस्क्ड द बॉय टू लुक आउट ऑफ द विंडो. तर बघा, ती मुलगी त्या मुलाला जेव्हा म्हणते की प्लीज बघ ना, लुक आउट ऑफ द विंडो, खिडकीतून बाहेर बघ, हाऊ ब्युटिफुल द सीन इज, हाऊ ब्युटिफुल द नेचर इज, असं ती जेव्हा त्या मुलाला म्हणते, ॲट दॅट टाइम वी नेव्हर रिअलाइज दॅट बोथ दॅट बॉय अँड दॅट गर्ल वेअर ब्लाइंड. ते दोघंही ब्लाइंड असतील असं आपल्याला कधीच वाटणार नाही, कारण की एक अंध व्यक्ती म्हणू शकणार नाही की ती खिडकीतून बाहेर बघ, किती छान दृश्य आहे. आणि त्याच वेळेला तो मुलगा सुद्धा काय करतोय, खिडकीतून डोकावण्याचा बाहेर प्रयत्न करतो. मग यांना आपण कधी आंधळ म्हणू का अशा व्यक्तींना? तर नाही म्हणणार. मग हाच तो क्लायमॅक्स आहे आणि हाच क्लायमॅक्स लेखकांनी या ठिकाणी स्टोरीमधून दाखवलाय. द गर्ल्स क्वेश्चन अबाउट मिझुरी इन ऑक्टोबर अँड द बॉयज डिस्क्रिप्शन ऑल्सो increase the reader's interest in the story. When they were discussing about the मिझुरी बद्दल दोघांचं डिस्कशन चालू आहे. ॲट दॅट टाइम they both ask question to each other and give answer of the questions to each other. दोघंही एकमेकांना प्रश्नांची उत्तरं देतात. आणि ऑक्टोबर मंथमध्ये मिझुरीचं जे डिस्क्रिप्शन त्या ठिकाणी दोघांनीही केलेलं आहे, तर त्या डिस्क्रिप्शनवरून आपल्याला असं कधीच वाटणार नाही की बोथ वेअर ब्लाइंड, ते दोघंही आंधळे आहेत असं त्या डिस्क्रिप्शनवरून आपल्याला वाटणार नाही. इतकं सुंदर डिस्क्रिप्शन त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. इट मीन्स दॅट देर इज ऑल्सो अ क्लायमॅक्स इन द स्टोरी. Next, the conversation of the two regarding the girl's interesting and pretty face. Then there was also conversation between them was regarding was the face of that girl, face of that the pretty face of that girl. त्या मुलीचा जो सुंदर चेहरा आहे त्याबद्दलचं वर्णन जेव्हा त्या ठिकाणी चालले, तर त्यावरून सुद्धा लक्षात येणार नाही की ते आंधळे होते. मग कसं काय ते एकमेकाच्या सुंदर फेसचं वर्णन करू शकतात? तर हे सुद्धा कसं आहे त्या ठिकाणी क्लायमॅक्स स्टोरीमध्ये घडवून आणते. द बॉईज गेस अबाउट द गर्ल्स हिअर ऑल्सो. ही गेस हर ब्युटी, ही गेस हर हेअर ऑल्सो. ब्युटीचं तर गेस त्याने केलेच, हेअरचं सुद्धा गेस त्या मुलाने त्या ठिकाणी केलेला आहे. म्हणजे तो ब्लाइंड आहे आणि तरी सुद्धा तो गेस केले त्यांनी त्या ठिकाणी. म्हणजे हे जे आहे तर लेखकांनीच ही गोष्ट घडवून आणलेली आहे त्या ठिकाणी. म्हणजेच याच्यावरून आपल्या असं लक्षात येते की दॅट बॉय वॉज ऑल्सो नॉट ब्लाइंड. तो बॉय जो आहे तर तो ब्लाइंड नाहीये, त्या गोष्टीवरून ते आपल्या लक्षात येतं. म्हणजेच त्या ठिकाणी तो काय आहे, क्लायमॅक्स आहे. अँड इट्स परफ्यूम मेक द फायनल क्लायमॅक्स व्हेरी इंटेन्स अँड टचिंग. अँड ॲट लास्ट देर परफ्यूम ऑफ हर हेअर. त्या मुलीच्या केसावरचा जो काही परफ्यूम असेल तर तो परफ्यूम सुद्धा त्याचंही वर्णन लेखकाने खूप छान गोष्टीमध्ये केलेलं आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा आपण पाहतोय तर त्यावेळेला आपल्या नक्कीच लक्षात येतं की बोथ वेअर ब्लाइंड, दोघंही ब्लाइंड असतात, परंतु शेवटपर्यंत ते आपल्याला समजून देत नाहीत की बोथ वेअर ब्लाइंड. आणि त्याला स्टोरीमधल्या त्या इव्हेंट्स आहेत तर त्यालाच आपण क्लायमॅक्स असं म्हणतो. द फायनल क्लायमॅक्स इज मेड मोर अक्यूट बाय द लास्ट क्वेश्चन ऑफ द न्यू पॅसेंजर. शेवटचा स्टोरीमधला जो क्लायमॅक्स आहे किंवा शेवटचा स्टोरीमधला जो टर्निंग पॉईंट आहे तर तो म्हणजे की व्हेन द न्यू पॅसेंजर when that boy ask a question to the new passenger, when that narrator ask a new question that passenger about if he had noticed the girl's blindness. पॅसेंजर जेव्हा त्या मुलाला म्हणतोय की तू त्या मुलीचं ब्लाइंडनेस पाहिलं नाहीस का, ती मुलगी आंधळी होती हे तुला माहिती नाहीये का. म्हणजे बघा, इतक्या वेळ त्या दोघांच्यामध्ये कॉन्व्हर्सेशन झालं तोपर्यंत मुलालाही कळालं नाही मुलगी ब्लाइंड आहे, मुलीलाही कळालं नाही मुलगा ब्लाइंड आहे. म्हणजे हा काय आहे, एक क्लायमॅक्स आहे. आणि जेव्हा पॅसेंजर असा प्रश्न मुलाला विचारतो की तू त्या मुलीला आंधळी आहे ती हे तू पाहिलेलं नाहीस का,
there is also climax, there is also a turning point in the story. In this way, the author builds up the climax to the reader's utter surprise. In this way, we can see different events in the story which shows us the climax in the story. खूप साऱ्या इव्हेंट आहेत की ते आपल्याला असं दाखवतात की स्टोरीमध्ये क्लायमॅक्स आहे, टर्निंग पॉईंट आहे, अँड दॅट इज वाय बिकॉज ऑफ दॅट क्लायमॅक्स स्टोरी मेक्स मोर मिनिंगफुल अँड मोर इंटरेस्टिंग. खूप छान अशी ती स्टोरी क्लायमॅक्समुळे घडलेली आहे. आणि शेवटपर्यंत वाचकाला कळत नाही की स्टोरीमध्ये नेमकं काय आहे, आणि शेवटी जेव्हा सगळं समजतं आणि जेव्हा आपल्याला आश्चर्य होतं की अरे स्टोरीमध्ये असं होतं, तर तो पॉईंट जिथं असतो तर त्यालाच आपण काय म्हणतो, क्लायमॅक्स असं म्हणतो. इन दॅट वे देर इज क्लायमॅक्स इन द स्टोरी. दिस इज द आन्सर ऑफ द क्वेश्चन. नाव लेट अस सी सेकंड क्वेश्चन. दुसरा प्रश्न आहे बघा, व्हॉट आर द इन्स्टन्सेस इन द स्टोरी where it is evident that both the narrator and the girl have lost their sight. What are the instances? Instances means example. स्टोरीमध्ये असलेले असे कोणते एक्झाम्पल आहेत where it is evident that both the narrator and the girl have lost their sight. आणि असे कोणते पुरावे स्टोरीमध्ये आलेले आहेत की तो जो नॅरेटर आहे किंवा तो कंपार्टमेंटमध्ये असणारा यंग बॉय आहे आणि गर्ल आहे की त्यांनी त्यांचं साईट जी आहे ती लॉस्ट केलेली आहे किंवा ते ब्लाइंड आहेत. असे स्टोरीमध्ये असलेले जे काही पुरावे आहेत, इन्स्टन्सेस आहेत, तर ते तुम्हाला सांगायचे आहेत. हाऊ डू दे ट्राय टू मिसलीड इच अदर. मिसलीड म्हणजे काय, दिशाभूल करणं. दिशाभूल करणं म्हणजे काय की मुलगा असा प्रयत्न करायचा की मी आंधळा नाहीये त्या मुलीसमोर, आणि मुलगीही त्याच्यासमोर असा प्रयत्न करायची की मी आंधळी नाहीये. म्हणजेच दोघं एकमेकांना काय करायची, मिसलीड करायची, ते एकमेकांची दिशाभूल करायचे. हाऊ डू दे ट्राय टू मिसलीड इच अदर. मग त्यांनी एकमेकांना कसं मिसलीड केलं. डू दे सक्सीड अँड वेअर दे सक्सेसफुल इन देअर मिसलीडिंग. एकमेकांना दिशाभूल करत असताना ते त्यांना सक्सेस मिळाले का, एवढ्या सगळ्या प्रश्नांचं उत्तर आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे. तर बघा, देर आर लॉट ऑफ इन्स्टन्सेस आर एव्हिडंट इन द स्टोरी रिगार्डिंग द ब्लाइंडनेस ऑफ दॅट बॉय अँड गर्ल. कोणते आहेत? The following instances in the story make it evident that both the narrator and the girl have lost their sight. The narrator says that he would perhaps never discover what the girl looked like. जो नॅरेटर आहे त्या स्टोरीमध्ये तो काय म्हणतोय की ही वूड परहॅप्स नेव्हर डिस्कवर. तो कधीही त्याने असं शोधलं नसतं किंवा कधीही त्याला हा शोध घेता येणार नाही. व्हॉट द गर्ल लुक लाईक. ती मुलगी कशी दिसते हा शोध तो कधीच घेऊ शकला नसता. हेही एक त्या स्टोरीमध्ये असलेलं इन्स्टन्स आहे, एक्झाम्पल आहे. की बरेच एक्झाम्पल आहे जेव्हा आपण डिटेल स्टोरी वाचतो टेक्स्टबुकमध्ये त्यावेळेला ती एक्झाम्पल आपल्या लक्षात येतील, परंतु मी फक्त समरी तुम्हाला सांगितली, तर त्यामुळे प्रत्येक एक्झाम्पल मी समरीमध्ये डिस्कस केलेला नाही आहे. सो सॉरी फॉर दॅट. नेक्स्ट, व्हेन द नॅरेटर आस्क्ड द गर्ल हिज फर्स्ट क्वेश्चन, he startled and remarked that she did not know anyone else was there in the compartment beside her. आणि ज्या वेळेला तो नॅरेटर तिला पहिला प्रश्न विचारतो, ॲट दॅट टाइम शी वॉज इन पझल, शी वॉज टोटली कन्फ्यूज अँड रिमार्क दॅट शी डिड नॉट नो एनीवन एल्स वॉज देअर इन द कंपार्टमेंट बिसाइड्स हर. म्हणजे ती ब्लाइंड होती आणि ब्लाइंड होती त्याच्यामुळे तिला त्या कंपार्टमेंटमध्ये कोणी आहे का नाही हे दिसलं नाही. परंतु तिनं त्या ठिकाणी कसं मिसलीड केलंय, दिशाभूल कशी केलेली आहे, त्या ठिकाणी तिने शी डिड नॉट नो एनीवन एल्स वॉज देअर इन द कंपार्टमेंट बिसाइड्स हर, की माझ्या बाजूला कुणीतरी आहे हे माझ्या लक्षात आलं नाही असं ती म्हटले. कारण का की त्या कंपार्टमेंटमध्ये थोडासा अंधार पण होता आणि त्या ठिकाणी तो नॅरेटर बसलेला आहे, त्यामुळं मला तो दिसला नाही असं तिने सांगितलंय. ॲक्च्युली मी ब्लाइंड आहे म्हणून मला दिसलं नाही असं तिने म्हटलेलं नाहीये. म्हणजेच या ठिकाणी काय आहे, एक एक्झाम्पल आहे मिसलिडिंगचं. नेक्स्ट, द नॅरेटर रिप्लाइड टू हर सेइंग दॅट ही हॅड नॉट सीन हर आयदर बट ही हॅड हर्ड हर कमिंग. मग नॅरेटर पण तिला काय म्हणतोय की ही वॉज ऑल्सो ब्लाइंड, आणि मग ब्लाइंड आहे तो, परंतु तो काय म्हणतोय की आय हॅड नॉट सीन यू, मी तुला पाहिलं नाही, बट आय हर्ड यू, परंतु मी तुला आतमध्ये येताना मी ऐकलेलं आहे.
म्हणजेच त्याने या ठिकाणी मिसलीड केलंय तिचं. ही वंडर्स इफ ही वुड बी एबल टू प्रिव्हेंट हर फ्रॉम डिस्कवरिंग दॅट ही वॉज ब्लाइंड. ही वंडर्स, आणि त्याला आश्चर्य होते त्या ठिकाणी काय, इफ ही वुड बी एबल टू प्रिव्हेंट हर फ्रॉम डिस्कवरिंग दॅट ही वॉज ब्लाइंड. आणि या ठिकाणी तो काय करतोय की तिला म्हणजे मी आंधळा आहे हे त्या मुलीला समजू नये, त्या प्रकारचं कॉन्व्हर्सेशन तो नॅरेटर त्या ठिकाणी तिच्याशी करण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजेच त्याला आपण एक मिसलिडिंग म्हणतोय किंवा एकमेकांची दिशाभूल करणं असं आपण म्हणतो. तेही एक एक्झाम्पल त्या ठिकाणी सांगता येईल. फॉर दॅट द बॉय डिसाइड्स टू कीप टू हिज सीट टू हाईड हिज ब्लाइंडनेस फ्रॉम द गर्ल. द नॅरेटर डिस्क्राइब्स मिझुरी ऑक्टोबर. तर बघा, जे ब्लाइंड आहेत त्यांना ऑक्टोबर मंथ असेल किंवा कुठलाही मंथ असेल आणि त्या मंथमध्ये एखाद्या ठिकाणाचं दृश्य, एखाद्या ठिकाणाचं वर्णन ती व्यक्ती करू शकत नाही. पण या स्टोरीमध्ये आपल्याला असं बघायला भेटतं की बोथ वे डिस्कसिंग अबाउट मिझुरी इन ऑक्टोबर मंथ. दोघं जण ऑक्टोबर मंथमध्ये मिझुरी कसं दिसतं याचं दोघंही वर्णन करतायत. म्हणजेच काय, तर या ठिकाणी बोथ वेअर मिसलिडिंग टू इच अदर. एकमेकांना एकमेकांचं आंधळेपणा समजू नये म्हणून दोघंही एकमेकांची दिशाभूल करताना आपल्याला दिसत आहेत. अँड द टेलिग्राफ पोस्ट फ्लॅशिंग बाय. आणि रोडवरती असणारे जे काही टेलिग्राफ पोस्ट असतील, जात असतील बसमधून बघताना, तर त्याचंही एक्झाम्पल या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. द नॅरेटर प्रिटेन्स टू बी नॉर्मल अँड ॲडमायर्स द इंटरेस्टिंगली प्रिटी फेस ऑफ द गर्ल. अँड हिअर नॅरेटर, हिअर दॅट यंग बॉय प्रिटेन्स म्हणजे काय, तो यंग बॉय सुद्धा काय करतोय, ढोंग करतोय. टू बी नॉर्मल, एक मी नॉर्मल आहे, आय एम नॉट ब्लाइंड, याचं तो ढोंग करतोय. अँड ही डिस्क्राइब्स, ही अडमायर्स हर प्रिटी फेस, आणि तो तिच्या सुंदर चेहऱ्याचं काय करतोय, वर्णन करतोय. म्हणजे बघा, की ती मुलगी तर ब्लाइंडच आहे, तिला वाटलं असेल हा माझ्या चेहऱ्याचं वर्णन करतोय म्हणजे नक्कीच हा ब्लाइंड नाहीये. म्हणजेच हेही एक एक्झाम्पल मिसलिडिंगचं या ठिकाणी देता येईल. देन द गर्ल ॲक्सेप्ट द कॉम्प्लिमेंट लाईक अ नॉर्मल गर्ल. आणि ती मुलगी सुद्धा एका नॉर्मल गर्ल प्रमाणे त्याचे कॉम्प्लिमेंट ॲक्सेप्ट करते. म्हणजे ती आंधळी आहे पण तिने समजून दिले नाही की मी आंधळी आहे, मी ब्लाइंड आहे. तो तिला ब्युटिफुल म्हणतोय. मग जी व्यक्ती समजा ब्लाइंड आहे तर तिला ब्युटिफुल म्हणणं, म्हणजे ही गोष्ट पण काय आहे, एक मिसलिडिंगचंच एक्झाम्पल या ठिकाणी आहे. लाईक अ नॉर्मल गर्ल सी गॅदर्स हर थिंग्स व्हेन द ट्रेन नियर्स द शहारनपूर स्टेशन अँड ल्यूज. ज्या वेळेला तिचं स्टेशन येतं शहारनपूर या ठिकाणी, तिला जेव्हा उतरायचं असतं, ॲट दॅट टाइम लाईक अ नॉर्मल गर्ल, एकदम एखाद्या नॉर्मल गर्लप्रमाणे ती तिचं लगेज काय करते, उचलते. ती तिचं सामान सगळं सोबत घेते. त्या ठिकाणीही लक्षात येत नाही की दॅट गर्ल वॉज ब्लाइंड, ती मुलगी काय आहे, ब्लाइंड आहे, हे त्या ठिकाणी दिसून येत नाही. म्हणजेच या ठिकाणी पूर्ण मिसलिडिंग झालेलं आहे, पूर्ण दिशाभूल त्या ठिकाणी झालेलं आहे. अँड दॅट इज व्हाय बोथ कॅनॉट अंडरस्टँड दॅट बोथ वेअर ब्लाइंड. दोघंही ब्लाइंड होते हे शेवटपर्यंत त्या ठिकाणी समजलेलं नाहीये. In that way there are so many examples, so many evident and so many instances that tells us that they were misleading each other. दोघंही एकमेकांना मिसलीड्स करतायत असे खूप सगळे एक्झाम्पल या स्टोरीमध्ये आपल्याला बघायला भेटतील. दस वी कॅन से दॅट बोथ ऑफ देम ट्राय टू हाईड देअर ब्लाइंडनेस. आणि हे सगळं दिशाभूल का करत होते ती, का ते एकमेकांचं अंधत्व जपून ठेवत होते, कारण का की बोथ दे वेअर हाईड देअर ब्लाइंडनेस, दोघंही त्यांचं ब्लाइंडनेस हाईड करत होते, लपवून ठेवत होते. आणि त्यावरूनच असं लक्षात येतं की ते दोघंही एकमेकांचं मिसलिडिंग करत होते. एट बोथ आर अनअवेअर दॅट सच अटेम्प्ट्स आर क्वाईट अननेसेसरी. आणि दोघांनाही या गोष्टीची जाणीव नव्हती की अशा प्रकारचे प्रयत्न हे कधी कधी काय असतात की अननेसेसरी असतात, अनावश्यक असतात. काही अशा प्रयत्न करायची काही गरज नसते, कारण की जो ब्लाइंड आहे तो ब्लाइंडच असतो. कितीही आपण ब्लाइंड नाही दाखवण्याचा प्रयत्न केला तरी आपण ब्लाइंडच असतो, हे मात्र त्या ठिकाणी त्यांना समजलेलं नाहीये. आणि ते स्वतःची एकमेकांची दिशाभूल करून आम्ही ब्लाइंड कसे नाही आहोत हे ते त्या ठिकाणी सांगायचा प्रयत्न करत होता. आणि लेखकांनी सुद्धा खूप छान पद्धतीनं ते वर्णन केलेलं आहे. फॉर मोर एक्सप्लेनेशन you can read whole text, you can read whole story, then only you can get a good answer of this question, more descriptive answer of this question.
तर ह्या दोन प्रश्नांची उत्तरं आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहेत. बोथ द क्वेश्चन्स आर व्हेरी इंटरेस्टिंग. यू मे listen it carefully and write good answer in the examination. That's enough for today's video. In the next video, I would like to explain another question which are also depend on the lesson, that is the eyes are not here. Please student, if you like my video, please like, share and सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका.